मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत बेसनचं पिठलं किंवा बेसनचा झुणका। तर त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे, 1 चमचा जिरं घेतलं आहे, 1 चमचा राई घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण चेचून घेतले, कढीपत्ता घेतला आहे, हळद घेतली 1 चमचा, चवीपुरतं मीठ, 2 टोमॅटो घेतल्यात बारीक चिरून, कोथिंबीर घेतली आहे आणि बेसन घेतलं आहे। तर आपण प्रथम बेसन भाजून घेऊया। इथे आपण कढई ठेवली आहे, ती गरम झाली आहे। त्याच्यामध्ये आता आपण हे बेसन घेतलं आहे ना, ते टाकून जरा भाजून घेऊया। बेसन भाजल्याने ना झुणक्याला वास चांगला येतो आणि लागतं पण चवीला चांगलं, म्हणून बेसन भाजून घ्यायचं झुणका बनवायच्या आधी। झुणका म्हणा, पिठलं म्हणा। बेसन आपलं भाजून झालं आहे, आपण काढून घेऊया। या बेसनमध्ये आता आपण पाय टाकूया। पाय टाकून मी भिजत ठेवले त्याला। इथे कढई तापली आहे, आपण तेल टाकून घेऊया। 1.5 चमचा तेल टाकलंय मी। तेल तापलंय, आपण मोहरी टाकून घेऊया। ते जिरं टाकते, मोहरी तडतडली। लसूण भाजून झाली आहे, आपण मिरची टाकूया। टोमॅटो टाकते। इथे हिरवा टाकूया अर्धा चमचा भरून। चवीपुरतं मीठ टाकूया। हे पाण्यात टाकल्यामुळे बेसन एक जीव चांगल्या प्रकारे झालेलं आहे। हे आता आपण कढईत टाकूया। कढईतला मसाला चांगला भाजला आहे आपला, आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया। आपल्याला जेवढं पातळ एवढं हवं तेवढं आपण करू शकतो। पिठलं शिजत आलंय, आपण कोथिंबीर टाकून घेऊया। आपल्याला जेवढा जाड हवा तेवढा आपण ठेवू शकतो। मी कांदा टाकत नाही, मी लसणाची वगैरेच फोडणी देते। तुम्हाला कांदा हवा तर तुम्ही टाकू शकता, पण असं करून बघा किती सुंदर लागतं ते।